आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या तिकिटासाठी शिवसेना आणि भाजपात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेकडून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे चौथ्यांदा लढण्यासाठी इच्छुक आहेत, तर भाजपकडून माजी आमदार राजन तेली देखील मतदारसंघावरती दावा करत आहेत. त्यामुळे निवडणुकीत युती कायम राहिल्यास ही जागा कोणाला सुटणार याकडे राजकीय वर्तुळात लक्ष लागून राहिलं आहे. गेली 2 टर्म राजन तेली भाजपकडून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून प्रयत्नशील आहेत. 2014ला तेलींनी भाजपच्या चिन्हावरती 29,910 मतं मिळवली होती, तर 2019ला भाजपच्या पाठिंब्यावर अपक्ष राहत त्यांनी तब्बल 56,556 मतं मिळवली. मात्र दोन्ही वेळा दीपक केसरकर यांनी त्यांना पराभवाची धूळ चारली. दीपक केसरकर यांनी 69,784 मतं मिळवत तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून येण्याचा पराक्रम करत मतदारसंघात हॅट्रिक केली. याआधी जे कुणालाही साध्य करता आलं नाही ते दीपक केसरकरांनी साध्य करून दाखवलं. बदललेल्या राजकीय परिस्थितीत थेट कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी सावंतवाडीत आणलं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. अशातच आता 2024च्या लोकसभा विधानसभेचे वारे मतदारसंघात वाहू लागले आहेत. येणाऱ्या निवडणुका महायुतीतूनच लढवणार असं वरिष्ठ नेते सांगत आहेत. परंतु युतीत असणारी सेना भाजपची मंडळी एकमेकांना अंगावर आणि शिंगावर घेण्यास सज्ज झाली आहेत. मी खासदारकीसाठी इच्छुक नाही, सावंतवाडीतून आमदारकी लढवणार असं दीपक केसरकर यांनी जाहीर केलंय. तर सावंतवाडीत भाजप कमळ निशाणीवरती लढणार असल्याचा दावा राजन तेलींनी केला आहे. खासदारकीची बाब आली आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः खासदार बनायला अजिबात इच्छुक नाही आहे. मी माझ्याच मतदारसंघामधून पुन्हा एकदा आमदारकीची सीट लढवणार आहे. मी माझ्याच मतदारसंघामधून पुन्हा एकदा आमदारकीची सीट लढवणार आहे. त्याच्यामुळे कोणी असा खोटा प्रचार करत असतील की दीपक केसरकर खासदारकीला जाणार आहेत आणि त्याच्यामुळे इथं कोणीतरी तयारी करत असतील तर त्यांना मी अगोदरच, त्यांना असं नाही, सगळ्याच जनतेला सांगू इच्छितो की काही कामं माझी अपूर्ण आहेत माझ्या मतदारसंघातली. हा मतदारसंघ महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ आहे. आत्ता कुठे विकासाला सुरुवात झालेली आहे. लोकांना दिलेली जी आश्वासनं आहेत ते पूर्ण केल्याशिवाय आपण जर दुसरीकडे गेलो किंवा खासदारकीला केलो तर तो आपल्या जनतेवर अन्याय असतो. आणि त्याच्यामुळे कोणाला दाखवण्यासाठी म्हणून नाही, परंतु मी ठामपणे निर्णय घेतलेला आहे की मी आमदारकीचीच निवडणूक लढवणार. युतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला माझ्या मतदारसंघामध्ये 50,000पेक्षा जास्तचं यश हे सेना, भाजप आणि आपल्या RPIची युतीची लोक आणि राष्ट्रवादीच्या युतीची लोक मिळवून देतील. सावंतवाडी विधानसभेमध्ये 24 निवडणुका झाल्या, त्यातल्या 7 निवडणुका सावंतवाडी विधानसभेमध्ये होत्या. ह्या 7ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने 5 निवडणुका जिंकल्यात. 2 गाव पॅनल आली आहेत. त्यातलं एक गाव पॅनल भारतीय जनता पक्षाचे येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. आणि हे सगळं असं असताना आम्ही दुसऱ्याच्या जाऊनला काय म्हणून बांधायचं? खालच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते दीपक भाईंना काय वाटतं हे मला विचारण्याचा अधिकार नाही. त्यांना उभं राहायचं, त्यांना राहू देत. पण भारतीय जनता पक्ष इकडची निवडणूक वरच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांना सांगितल्यानंतर ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी त्या दृष्टिकोनातून केलेली आहे. आणि मग वरिष्ठ आमचे जे सांगतील ह्याच पद्धतीने ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकेल. याच पार्श्वभूमीवरती दोडा मार्गात बायकॉट दीपक भाई असे बॅनर लागले आहेत. हे बॅनर कुणी लावले, मागचा सूत्रधार कोण हे अद्याप समजलं नाही. यात दीपक केसरकर, राजन तेली यांसह महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीकडून अर्चना घारे परब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शैलेश परब यांची नावं चर्चेत आहेत. महायुतीत देखील सगळं काही आलबेल नाही आहे. तर युवराज लखमराजे भोसले, मनीष दळवी, संजू परब, विशाल परब या नावांची चर्चा देखील मतदारसंघासाठी होत आहे. त्यामुळे 2024ला सावंतवाडीच्या सत्तेची चावी कुणाला मिळते हे पाहावं लागणार आहे. सद्यस्थितीत महायुतीतील विद्यमान आमदार दीपक केसरकर व राजन तेली यांच्यात तिकिटासाठी रस्सीखेच पाहायला मिळत असून महायुतीची जागा शिवसेनेला सुटणार की भाजप आपला उमेदवार उभा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाविकास आघाडीच्या निर्णयावरही लक्ष आहे. एकंदरीतच युती आघाडीतील नेत्यांची तिकिटासाठीची रस्सीखेच पाहण्यात मतदारांनी धन्यता मानलेली दिसत आहे. 2024ला सावंतवाडी कुणाला संधी देणार हे येणाऱ्या काळच ठरवणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.